कृती इयत्ता 10वी, विषय मराठी, अक्षर भारती, पाठ 3, शाल. उत्तरे लिहा. पु ल व सुनीताबाई यांनी दिलेल्या शालीचा लेखकाने पाठात केलेला उल्लेख. पुलकित शाल. 2004च्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रावसाहेब गणपतराव जाधव, रा. ग. जाधव. पाठात उल्लेख असणारी नदी. कृष्णा नदी. सभा संमेलने गाजवणारे कवी. नारायण सुर्वे. शालीचे पाठात आलेले विविध उपयोग लिहा. शालीचे उपयोग. अंगावर मिरवणे, सन्मान करणे, गरजवंताला देणे, भिक्षेकऱ्याला देणे, अभागी लोकांना देणे. खालील प्रसंगी लेखकाने केलेली कृती लिहा. एका बाईचे बाळ कडाक्याच्या थंडीने कुडकुडत होते. लेखकाने सुटकेसमधली शाल काढली, बाईला हाक मारली आणि खिडकीतून तिला शाल व 5 50 रुपयांच्या नोटा दिल्या. म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरगुटे टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे पाहिले. लेखक 2 शाली कट्ट्यावर घेऊन आले आणि कुडकुडणाऱ्या म्हाताऱ्या भिकाऱ्याला दोन्ही शाली दिल्या. कारणे शोधून लिहा. एका बाईच्या बाळासाठी शाल दिल्याच्या घटनेची ऊब पुलकित शालीच्या उभेपेक्षा जास्त होती, कारण एका बाईच्या बाळासाठी शाल दिल्याच्या घटनेची ऊब पुलकित शालीच्या उभेपेक्षा जास्त होती, कारण या घटनेतून लेखकांना परोपकार केल्याचे सुख मिळाले. शालीच्या वर्षावामुळे नारायण सुर्वे यांची शालीनता हरवली नाही, कारण शालीच्या वर्षावामुळे नारायण सुर्वे यांची शालीनता हरवली नाही, कारण सुर्वे मुळातच शालीन होते. लेखकांच्या मते शालीमुळे शालीनता जाते, कारण लेखकांच्या मते शालीमुळे शालीनता जाते, कारण सन्मान करण्याच्या रूपाने आपण एक शालीन जग गमावून बसण्याचा धोकाच मोठा आहे. आकृती पूर्ण करा. लेखकांनी भूषवलेली पदे. विश्वकोशाचे अध्यक्षपद, साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद. खालील वाक्यातील कृतीतून किंवा विचारातून कळणारे लेखकाचे गुण शोधा. बाईला हाक मारून खिडकीतून शाल व नोटा दिल्या. संवेदनशीलता. खरे तर खरीखुरी शालीनता शालीविनाच शोभते. वास्तवाचे भान. हळूहळू मी सगळ्या शाली वाटून टाकल्या. उदारपणा. खालील शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. जवळपास. जव, जवळ, जळ, वळ, जपा, पाज, पाव, पाळ, पास. उलट तपासणी. लट, लपा, लस, तट, पाल, पाट, पास, पाणी, सल, उलट, तपास, तपासणी, सपाट, टपाल.
अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द वापरून वाक्ये पुन्हा लिहा. नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना अहोरात्र भरतीच असे. नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना रात्रंदिवस भरतीच असे. खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या चिंचोळ्या प्रवाहावर होत्या. खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या निमुळत्या प्रवाहावर होत्या. मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून निकटवर्ती मित्राकडे ठेवले. मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून जवळच्या मित्राकडे ठेवले. पुलकित हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. पुलंनी दिलेल्या शालीला लेखकांनी कोणते नाव दिले आहे? शालींपासून शालीनता भाववाचक नाम तयार होते. त्याप्रमाणे ता, त्व, आळू आणि पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे लिहा. ता प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे. मधुरता, सुंदरता, भव्यता, संवेदनशीलता, मित्रता, सहनशीलता. त्व प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे. मृदुत्व, कर्तृत्व, ममत्व, लघुत्व, दातृत्व, मातृत्व, कर्तृत्व, प्रभुत्व. आळू प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे. दयाळू, मायाळू, कष्टाळू, कनवाळू, झोपाळू. पणा प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे. प्रामाणिकपणा, खरेपणा, साधेपणा, चांगुलपणा, मोठेपणा, शहाणपणा. अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्ये पुन्हा लिहा. लेखक सुंदर लेखन करतात. लेखिका सुंदर लेखन करते. तो मुलगा गरिबांना मदत करतो. ती मुलगी गरिबांना मदत करते. स्वमत. शाल व शालीनता यांचा पाठाच्या आधारे तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. शाल हे सन्मानचिन्ह आहे. शालीनता हा सज्जन माणसाचा स्वभावधर्म आहे. जी व्यक्ती मुळात शालीन असते तिला शाल अधिक शोभा देते. किंबहुना शालीन माणसाला शालीची गरजही नसते. त्याचा शालीनता हा स्वभावच सन्मानाला सन्मान देणारा ठरतो. जो दुर्जन माणूस असतो त्याला शालीने कितीही नटवले तरी त्याच्यात शालीनता येणे कठीण आहे. कर्तबगार व्यक्तीचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्याची आपल्या संस्कृतीत पद्धत आहे. शाल देऊन अशा माणसाचे व्यक्तिमत्व हे अधिक ठळकपणे उठून दिसते. ते समाजाला प्रेरणादायी ठरावे म्हणून शाल देऊन अशा व्यक्तिमत्वाचा सत्कार करणे उचित ठरते. भिक्षेकर्याने केलेला शालीचा उपयोग याविषयी तुमचे मत लिहा. माझ्या मते भिक्षेकर्याने शालीचा केलेला उपयोग त्याच्या परिस्थितीला अनुरूप होता. अन्न ही मानवाची मूलभूत गरज आहे. ही गरज भागवण्याकरता भिक्षेकर्याने शाली विकण्याचा घेतलेला निर्णय योग्यच होता. शरीराचे थंडीपासून रक्षण करण्याकरता लेखकाने दिलेल्या शाली भिक्षेकर्याला उपयुक्त ठरणाऱ्या होत्या. मात्र शरीराच्या उभेची गरज ही त्याच्याकरता दुय्यम होती. पोटात भुकेचा डोंब उसळलेल्या त्या भिक्षेकर्याला पोटभर अन्नाची अधिक गरज वाटली. त्यामुळे मागचा पुढचा विचार न करता त्याने त्या शाली विकल्या. त्यातून मिळालेल्या पैशातून त्याने आपली प्राथमिक गरज भागवली. त्याला जाणवणारी भूक ही त्याला बोचणाऱ्या थंडीपेक्षा अधिक तीव्र होती. त्यामुळे त्याने घेतलेला हा निर्णय योग्यच होता असे मला वाटते. लेखकाच्या भावना जशा शाल या वस्तूशी निगडीत आहेत तशा तुमच्या आवडीच्या वस्तूशी निगडीत असलेल्या भावना तुमच्या शब्दात लिहा.
मी इयत्ता 7वीत असतानाची गोष्ट. क्रीडा स्पर्धेत प्रथम आले म्हणून बाबांनी मला सायकल घेऊन दिली. मला खूपच आनंद झाला होता. 8 दिवसातच मी सायकल चालवायला शिकले आणि तेव्हापासून ती माझी सोबतीच झाली. शाळेत, मैदानावर कुठेही जाताना मी माझ्या सायकलशिवाय जाऊच शकत नाही, इतकं माझं तिच्याशी घट्ट नातं जुळलं होतं. बाबांचं प्रेम, मैत्रिणींसोबत सायकलवरून केलेल्या सहली, धमाल मस्ती अशा अनेक आठवणी या सायकलशी जोडल्या गेल्या आहेत. म्हणूनच मी जिव्हाळ्याने तिची काळजी घेते, देखभालही करते. अशी ही सायकल माझ्यासाठी फक्त एक वस्तू नाही, तर हक्काची, जीवाभावाची मैत्रीणच झाली आहे.